मित्रांनो, स्वागत आहे आपलं NCE या यूट्यूब चॅनलमध्ये। जिल्हा न्यायालय भरती 2023 लिपिक या पदाकरता चाळणी परीक्षा म्हणजे ऑनलाईन टेस्ट ही घेण्यात आलेली आहे। सदरील परीक्षेचा निकाल केव्हा प्रकाशित करण्यात येईल याबाबत आपल्याला कोणतीही कल्पना नाही आहे। तरीसुद्धा निकालाची वाट न पाहता आपण मराठी आणि इंग्लिश टायपिंगची जी प्रॅक्टिस आहे ती करणं आवश्यक आहे, कारण निकाल हा केव्हाही लागू शकतो। आता यामध्ये प्रामुख्याने मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे दोन ज्या टेस्ट आहेत आपल्याला त्या द्याव्या लागणार आहेत। जे विद्यार्थी मराठी टेस्टमध्ये क्वालिफाय होतील त्यांना पुढे इंग्रजी 40साठी बोलवले जाईल। आता यामध्ये बरेचशा विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडला असेल की मराठीसाठी नक्की कोणता फॉन्ट असेल आणि इंग्लिशसाठी कोणता फॉन्ट असेल। तर याच्यामध्ये बघा की 2018-19मध्ये जिल्हा न्यायालयामार्फत भरती करण्यात आली होती लिपिक या पदासाठी। तर या पदासाठी त्यांनी कोणते फॉन्ट रेफर केले होते त्याबाबतचं हे एक ऑथेंटिक नोटिफिकेशन आहे 2018मधलं। चला तर मग पाहूयात यामध्ये काय आहे। तर इथे पहा, नोटीस टू कॅन्डिडेट्स हू विल बी अपिअरिंग फॉर मराठी टायपिंग टेस्ट अँड इंग्लिश टायपिंग टेस्ट। तर त्याच्यामध्ये क्लर्कसाठी आणि लिपिक पदासाठी ज्युनियर क्लर्क आणि स्टेनोग्राफर या पदासाठी अनुक्रमे 8 जुलै 2018 आणि 5 ऑगस्ट 2018 रोजी मराठी टायपिंगची एक्झाम जी आहे ती टेस्ट घेण्यात आली होती। तर यासाठी कृतिदेव 055 फॉन्ट हा वापरण्यात आला होता। कोणासाठी? ज्युनियर क्लर्क आणि स्टेनोग्राफर या पदासाठी। तर आपण मराठी टायपिंगची प्रॅक्टिस करताना शक्यतो कृतिदेव 055 हा फॉन्ट वापरावा प्रॅक्टिस करण्याकरता, की प्रामुख्याने हाच फॉन्ट या ठिकाणी असणार आहे। आणि त्यानंतर इंग्लिशमध्ये बघा, आता या इंग्लिशमध्ये ज्युनियर क्लर्क आणि स्टेनोग्राफर या पदासाठी एरियल, त्यानंतर चार्टर, टाइम्स न्यू रोमन और वर्धना फॉन्ट विल बी यूज्ड। म्हणजे हे फॉन्ट 2018च्या भरतीमध्ये टायपिंग टेस्ट इंग्लिशसाठी हे परीक्षार्थ्यांना देण्यात आले होते। तर अशा पद्धतीने ही फॉन्टबद्दल माहिती आपल्याला मी या ठिकाणी दिलेली आहे आणि ही ऑथेंटिक माहिती आहे। 2018ला जी भरती झाली होती त्याबाबतचं एक नोटिफिकेशन प्रसारित करण्यात आलं होतं। नोटीस एक जी आहे सूचना ती प्रसारित करण्यात आली होती। ती दिनांकसुद्धा आपण पाहू शकता, 7 जून 2018ला ही नोटीस आली होती। सुरेंद्र पी तावडे, रजिस्ट्रार इन्स्पेक्शन 1। तर आपण ही बॉम्बे हायकोर्टच्या साईटला सुद्धा जाऊन ही नोटीस जी आहे ती आपण पाहू शकता। तर या पद्धतीने आपण तयारी करणं अपेक्षित आहे। सर्व विद्यार्थी मित्रांना टायपिंग टेस्टसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा।